तर फरार निदा खानच्या डिजिटल ट्रेलवर एसआयटीचा फोकस असणार आहे। सीडीआर तपासातून मुंब्रा भिवंडी कनेक्शन सुद्धा समोर येत आहे। कथित धर्मांतर प्रकरणात निदा खानचा मोबाईल शोधणं तपासातलं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट ठरलं आहे। गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासातच मुंब्रा भिवंडी नाशिक आणि मालेगाव इथे संपर्क झाल्याची माहिती सीडीआर तपासातून समोर आली आहे। पीडितेच्या मोबाईलमध्ये विशिष्ट धार्मिक ॲप डाउनलोड केल्याचा संशय आहे। मोबाईल रासायनिक आणि फॉरेन्सिक विश्लेषणाकरता पाठवण्यात आला आहे। चॅट्स, कॉल रेकॉर्ड, फोटो, व्हिडिओ आणि डिलीट डेटा पुनर्प्राप्त करण्याकरता डिजिटल फॉरेन्सिक तपासाला गती देण्यात आली आहे। इंटरनेटचा वापर, सोशल मीडिया ॲक्टिव्हिटी आणि ईमेल व्यवहारांची माहिती सेवा प्रदात्यांकडून मागवण्यात आली आहे। नातेवाईक, परिचित, सीसीटीव्ही फुटेज आणि संशयित ठिकाणांची चौकशी करत एसआयटी बहुआयामी तपास मोहीम सुरू करते आहे। निदाचा मोबाईल हाती लागल्यास या प्रकरणातील अनेक गुपितांचा डिजिटल स्फोट होण्याची देखील शक्यता आहे।